दिनांक 31 मे पासून जागतिक तंबाखू विरोध दिन राबवण्यात येतोय। तसेच जागतिक उच्च रक्तदाब दिन अभियान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। आज सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालय नर्सिंग स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जागतिक तंबाखू विरोध दिनानिमित्त प्रभात फेरीचं आयोजन केलं होतं। जिल्हा रुग्णालय ते ओरोस कार्यालयापर्यंत ही तंबाखू सेवन विरोधात जनजागृती फेरी काढण्यात आली। निरोगी जीवन, स्पंदन आरोग्य दर्शन, निरोगी हृदय निरोगी जीवन। कोणतं आहे तंबाखूचे सेवन? त्याचे जीवन बनेल। कोणतं आहे तंबाखूचे सेवन? त्याचे जीवन बनेल। कोणतं आहे दर्शन? सिटी गाव, सिटी